दरम्यान लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी अभिनेत्री कृती सेनानला पाठिंबा दिलाय। राहुल गांधी यांनी इंस्टाग्रामवर कृती सेनानच्या स्टोरीला रिपोस्ट केली आहे। महिलांना ट्रोल करणं बंद करा असं राहुल गांधींनी आपल्या पोस्टमध्ये म्हटलंय। राहुल गांधी यांनी यावेळी पुण्यातील छात्रों की गूंज या कार्यक्रमामध्ये जे सूत्र वापरलं होतं तेच त्यांनी त्या कार्यक्रमाचा शेवट केला होता। ती टॅगलाईन या स्टोरीमध्ये हॅशटॅग म्हणून वापरत स्मॅश द पॅट्रियर्की असं त्यांनी म्हटलेलं आहे। राहुल गांधींनी काय म्हटलं आपण एकदा पाहूयात ग्राफिक्स मधून। एक महिला काय परिधान करते, काय करते, कुठे जाते हा तिचा वैयक्तिक अधिकार आहे। महिलांना त्यांच्या स्वातंत्र्याचा वापर करण्यासाठी ट्रोल करणं बंद करा असं राहुल गांधींनी म्हटलेलं आहे।